हॅलो, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आता तुम्ही बघताय की योगाची मॅट घेऊन ही मुलांची काय मस्ती चालली आहे ती. तर कधी-कधी असं वाटतं की जाऊ दे मुलांचा खेळ महत्त्वाचा, आनंद महत्त्वाचा. सो अशा पद्धतीने ह्या लोकांची आता मस्ती चालली आहे आणि आजचा दिवस इतका बेकार केला आहे कारण की काहीच करायचा मूड नाही आहे. खूप सकाळपासून थकवा वगैरे फील होतो. त्यामुळे मी पण अशी खूप म्हणजे काहीच एनर्जी नाही आहे अंगामध्ये. त्यामुळे मी गप्प बसली आहे. ठीक आहे म्हटलं, खेळून घ्या काय खेळायचं आहे ते. तर यांची मस्ती बघा आता तुम्ही कशी चालली आहे ते. फायनली त्यांची मस्ती झाली आणि म्हटलं थोडंसं शरीराला जरासं एनर्जी देऊया. त्याच्यामुळे मग मॅट घेतला आणि जरासं म्हटलं बसल्या जागेत जे काही जमेल ते करू. कारण की खरंच उभं राहून काही करायची ताकदच नव्हती. सो आता बसून थोडासा योगा वगैरे करायची सुरुवात केली आहे.
इथे जेवणासाठी आहे पालकची भाजी आणि भात. ॲक्च्युली आज काहीच करायचा मूड नाही. मी वर्कआउट पण खूप म्हणजे सकाळी मॅट घेतली, सगळं केलं, अजिबात इच्छा नव्हती, परत फोल्ड करून ठेवली. मग संध्याकाळी थोड्या वेळासाठी आता मी केला, एक अर्धा तास पण नसेल केलं एक्झॅक्टली. तर आता पालकची भाजी आणि भात मी आता जेवणार आहे. ही भाजी कशी केली आहे माझ्या व्हिडिओ शॉर्ट्समध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा. तर हा व्हिडिओ आज इथेच संपला. उद्या पुन्हा भेटूयात एका वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.